अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। निवडणूक आचारसंहितेचं काटेकोर पालन होण्यासाठी एसटी महामंडळानं खबरदारीची पावले उचलली आहेत। राज्य सरकारनं एसटी बसेसवर निर्णय गतिमान, महाराष्ट्र वेगवान या जाहिराती लावल्या होत्या। या जाहिरातीसह इतर राजकीय जाहिराती तात्काळ हटवण्याच्या सूचना एसटी महामंडळानं संबंधित विभाग नियंत्रक आगार व्यवस्थापकांना दिल्या आहेत। एसटी महामंडळातील दूरावस्थेत असलेल्या बसवर राज्य सरकारनं लावलेल्या निर्णय गतिमान, महाराष्ट्र वेगवान ही जाहिरात लावली होती। एसटी बस स्थानक आगारात व विविध आस्थापनावर अधिकृत अनधिकृतपणे राजकीय जाहिराती लावल्या आहेत। आता आदर्श आचारसंहिता लागू झाल्यानं आचारसंहितेचा भंग होऊ नये म्हणून राजकीय जाहिराती काढून टाकण्यास सुरुवात झाली आहे। एसटी बसवर जाहिरात करणारे परवानाधारक मेसर्स प्रोएक्टिव्ह इन आउट ॲड प्रायव्हेट लिमिटेड यांच्या मार्फत बसवरील राजकीय जाहिराती काढून टाकण्यात येत आहेत। परंतु सर्व आगारात या जाहिरातीदारांचे मनुष्यबळ नसल्यानं एसटी महामंडळाला स्वतः पुढाकार घेऊन जाहिराती हटवाव्या लागणार आहेत। जाहिराती काढण्यासंदर्भातील खर्चाची रक्कम संबंधित परवानाधारक जाहिरातदारांकडून वसूल केली जाणार आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।